मागच्या व्हिडिओ मध्ये आपण पाहिले की गट करून मोजणी कशी करायची हे गग्गूने बबनला शिकवले. चला आता ह्या व्हिडिओ मध्ये 10 चे गट करून मोजणी करण्याची सोपी पद्धत शिकूया. पहिली इच्छा पूर्ण न झाल्यानंतर आज बागेत पुन्हा बबन चिराग घासतो आहे. आता काय होईल ते पाहूया. बबनने दिवा उचलला आणि तो जोर जोरात घासू लागला. माझ्या मालका, मी तुमची दुसरी इच्छा पूर्ण करेन. दिव्यातून जिनचा आवाज ऐकू येतो. पुन्हा जिनचा आवाज ऐकू आला. मला 300 सोन्याची नाणी हवी आहे, बबन जिनला म्हणाला. जर तुम्ही ही 300 नाणी 5 मिनिटांत मोजून दाखवलीत तर तुम्ही ही तुमच्याकडे ठेवू शकता. जिन बबनला म्हणाला. अरे हे तर खूपच सोपं आहे. गग्गूने सांगितलेल्या युक्तीनुसार मी 5 मिनिटात घट करून ही नाणी मोजू शकेन, बबनने मनातल्या मनात विचार केला. अचानक बबन समोर 300 सोन्याची नाणी आली. तुमची 5 मिनिट आता सुरू होत आहेत, जी बबनला म्हणाला. बबनने लगेच 10 नाण्यांचा गट केला आणि मोजणी सुरू केली. आधी त्याने 10-10 नाण्यांचे गट केले. मग 10-10 नाण्यांचे गट करून 100 ते 200 नाणी मोजली. आता तुम्ही 200 ते 300 नाण्यांची मोजणी करण्यासाठी बबनला मदत कराल का? चला ह्या तक्त्यातील रिकाम्या जागा भरून बबनला मदत करूया. हे अगदी बरोबर आहे, शाबास. अरे वा, बबनने 300 नाणी 5 मिनिटांत मोजली. मी करून दाखवलं, मी करून दाखवलं, बबन आनंदाने नाचू लागला. मालक, ही नाणी आता तुमची झाली. हे बोलून जिन अदृश्य झाला आणि नाणी बबनला मिळाली. लक्षात आलं की आता गग्गूला ह्यातली अर्धी नाणी द्यावी लागणार. तो नाराज झाला आणि त्याने गग्गूला त्यातली 300 नाणी दिली. गग्गूने नाणी घेतली आणि निघून गेला. जर मी आणखी नाणी मागितली असती तर बरं झालं असतं, बबन दुःखी होऊन विचार करू लागला. तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं की अजूनही त्याच्याकडे एक संधी बाकी आहे. बबन आनंदी झाला आणि तो तिसऱ्या इच्छेचा मनातल्या मनात विचार करू लागला. बबनची तिसरी इच्छा काय असेल हे आपण पुढील व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत. ह्या व्हिडिओ मध्ये 10 चे गट करून आपण 3 अंकी संख्या मोजायला शिकलो.